आपल्या जिल्ह्यात सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना गोवा किंवा कोल्हापूरला लॉकडाऊन संपण्याची वाट का पाहायची? एकदा या आणि अनुभवा सर्वोत्कृष्ट सर्व्हिस. सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंटल इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क्स तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. यापुढे मुंबईसह आणि संपूर्ण कोकणात व्हर्च्युअल प्रॅक्टिकल आणि ॲक्च्युअलमध्ये 100% भाजपा असेल असा विश्वास कोकण विभागाच्या रेकॉर्ड ब्रेक व्हर्च्युअल सभेच्या सांगतेनंतर भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा कोकण संयोजक आमदार प्रसाद लाड यांनी कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना व्यक्त केलाय. आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी आमदार प्रसाद लाड यांच्याशी केलेली ही बातचीत. पंतप्रधान मोदी यांच्या दुसऱ्या टर्ममधील पहिल्या वर्षाच्या यशस्वी वर्षपूर्तीबद्दल मुंबई आणि कोकण विभागाच्या व्हर्च्युअल सभेची सांगता झालेली आहे आणि आपल्यासोबत आहेत कोकणचे संयोजक आमदार प्रसाद लाड. प्रसादजी, काय सांगाल? बघितलं तर रेकॉर्ड ब्रेक अशी ही सभा होती, काय सांगाल या संदर्भात? अतिशय उत्तम प्रकारे प्रतिसाद दिला. माननीय नरेंद्र मोदीजींच्या द्वितीय टर्ममधील 1 वर्षपूर्तीचा खरा हा उत्साह होता. मोदीजींनी जे जे शब्द दिले ते पूर्णत्वाकडे नेले. मग तो 370 कलम असेल, काश्मीरचा मुद्दा असेल, CAA विषय असेल, डिफेन्स ऑफ चीफ स्टाफचा विषय असेल, दहशतवाद विरोधी कायद्याचा विषय असेल, उज्ज्वला गॅसचा विषय असेल, आयुष्यमान भारतचा विषय असेल, असे कित्येक विषय माननीय देवेंद्रजी असतील, स्मृती इराणीजी असतील यांनी आपल्याला सगळ्यांना संबोधित केलेलंच आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही अशा पक्षाचे कार्यकर्ते आहोत की जे भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान या देशाचं नेतृत्व करत आहेत. आणि आजची सभा ही अत्यंत रेकॉर्ड तोड अशी सभा झाली आहे. मुंबई आणि कोकण एकत्र असल्यामुळे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत आणि मुंबईचे 6 जिल्हे मिळून जवळजवळ आमच्या अंदाजाने 1 कोटीच्या घरात लोक ह्या लाईव्हला गेलेले आहेत. सिंधुदुर्गमधला जो हा तिसरा स्टेज जो आहे तो माननीय नारायण राणे साहेब, प्रवीण दरेकर जे आपण पाहिलंच आहे, त्यांच्या उपस्थितीत आणि रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम केला आहे. सन्माननीय राजन तेलेजी जिल्हाध्यक्ष यांनी अत्यंत उत्तम व्यवस्था केली होती. आणि नुसतं या जिल्ह्यातून जरी आम्ही म्हटलं तर रत्नागिरी जिल्ह्यातून किमान 5 ते 7 लाख लोक या जिल्ह्यातून देखील लाईव्ह गेलेले आहेत. अतिशय उत्तम प्रकारे प्रतिसाद होता. लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि मोदीजींचं 1 वर्षपूर्ती एक नवीन कन्सेप्ट भारतीय इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल की ज्याच्यामध्ये व्हर्च्युअल रॅलीच्या माध्यमातून 1 करोड लोक आपल्याला कनेक्ट झाली. एक नवीन कन्सेप्ट म्हणायला हवं. खरं आता तुम्ही म्हणतात तसं की बा संपूर्ण भारत देशामध्ये बघितलं तर व्हर्च्युअल सभा हा कन्सेप्टच आतापर्यंत कोणी आणला नव्हता, तो खरं म्हणजे आणला गेला आहे. या पुढची आणखी रणनीती कशी असेल? आताचा जो जमाना आहे व्हर्च्युअल जमाना आहे, ऑनलाईनचा जमाना आहे, त्यामुळे या कोविड-19मध्ये आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं. त्याचाच एक भाग म्हणून हा व्हर्च्युअल हा भाग झाला. मला असं वाटतं की आपल्या राजकारणामध्ये 75 वर्षाच्या देशाच्या राजकारणामध्ये अशा व्हर्च्युअल प्रकारचे कधीच कुठल्या पक्षाने कार्यक्रम केले नव्हते. मला वाटतं भारतीय जनता पक्ष सोडून दुसरा कुठलाही पक्ष अशा प्रकारचे व्हर्च्युअल कार्यक्रम करत नाही आहेत. पण मला अभिमान वाटतं, आनंद वाटतो की भारतीय जनता पक्षाबरोबर असलेला कार्यकर्ता किंबहुना त्याच्याबरोबर असलेला मतदार किंवा मोदीजींना मानणारा जो एक गट आहे तो ह्या सर्व गोष्टीमध्ये भारतीय जनता पार्टीला सहकार्य करतो आहे. भविष्यात देखील अशाच प्रकारे आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आणि मग व्हर्च्युअल असेल, प्रॅक्टिकल असेल, ॲक्च्युअल असेल, या तिन्ही गोष्टीचा उपयोग करून भारतीय जनता पार्टी या संपूर्ण कोकणामध्ये शिवसेनेचा समूळ नष्ट करून भारतीय जनता पार्टीचा झेंडा काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. धन्यवाद प्रसादजी. एकंदरीत बघितलं तर पुढची रणनीती ही तर प्रसाद लाड यांनी स्पष्ट केलेली आहे की रेकॉर्ड ब्रेकच्या ह्या सभेनंतर व्हर्च्युअल असेल, ॲक्च्युअल असेल, नंतर प्रॅक्टिकल असेल, या माध्यमातून संपूर्ण कोकणामध्ये फक्त आणि फक्त 100% भाजपच दिसेल आणि तीच आपली रणनीती असणार आहे, असं स्पष्ट निर्देश जे आहेत ते कोकण संयोजक तथा आमदार प्रसाद लाड यांनी दिलेले आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.